नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला जाड पोह्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत। ही जे आपण पोहे बनवतो ते पोहे आहेत, ह्याला स्वच्छ चाळून घ्यायचं। अशा कुठल्या पण चाळणीने चाळायचं म्हणजे रेती घाण काय असेल ती खाली पडते आणि मोठे मोठे पोहे चाळून घ्यायचे। तेल गरम करत ठेवले। पोहे तळायचे म्हणजे जरा जास्त तेल ठेवायचं, कारण आपण ते असं जर टाकले ना पोहे तर काढताना ना सगळीकडे पसरतील, पटपट काढता येत नाही। त्यामुळे हे तेल जास्त ठेवलेलं आहे आणि चांगलं कडक गरम होऊन द्यायचं। तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे, तर अशा पद्धतीची चाळणी घ्यायची। जर तुमच्याकडे दुसरी कुठली असली तरी घ्यायची चालेल, पण अशी घ्यायला लागते, कारण जर तुम्ही नुसते पोहे जर टाकले की नाही तर ते सगळीकडे पसरले की काढता येणार नाही। त्यांना असं हलवून घ्यायचं। बघा हे बघा असं पटपट करायला लागतं म्हणजे चांगले भाजले जातात। बघा किती मस्त फुगले ते। आणि काय होतं मग तुम्ही नुसतं जर असं मोकळं जर टाकलं ना तर तुम्हाला ते पटापट काढायला आलं पाहिजे, नाहीतर मग ते लाल होतात जास्त। बघा असे भाजलेत, आता हे काढून घेते। अशा पद्धतीत भाजले जातात आणि बघा किती कुरकुरीत मस्त झालेले। आता हे पूर्ण तेल नितळून घ्यायचं, त्यासाठी असं हलवत राहायचं। बघा कसा आवाज आला। आता ही खाली बघा मी मोठं वाडगं घेतले आणि त्याच्यावर मी चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावर आता ही आपण पोहे काढून घ्यायचे असे। बघा किती मस्त। ह्याला जास्त ऑइली राहत नाही ती, की तेलकट जास्त राहत नाही ते। बघा असं पसरून ठेवायचं, जर काय असेल ना तर खाली वितळून जातं तेल। तुम्हाला आता मी अजून एक वेळ दाखवते। हे बघा असं लय भरभर करायला लागतं आणि थोडंसं असं काहीतरी घ्यायचं असं हलवायला, तर लाल होतात एकदम। आणि गॅस का नाही आपल्याला फास्ट गॅस लागतो। तेल गरम झालं की नाही की पटपट होऊन जातात मग। आणि थोडे थोडे टाकायचे। तेल जर थंड असेल ना तर होत नाहीत मग। आणि बघा हे असे लगेच टाकून घ्यायचे। आमच्यात राहत नाही बघा तेलात, आपण पहिले टाकलेले एक थेंब सुद्धा तेल अजिबात राहिलेलं नाही। तर अशा पद्धतीने मी सगळे भाजून घेते। पोहे बघा मी सगळे तळून घेतलेले आहेत आणि हे तेलकट जास्त होत नाही ते। मी दाखवते बघा तुम्हाला हाताने। हे बघा। आणि दुसरी गोष्ट, मी आता ही चाळणीत ठेवलं होतं तर खाली बघा तेल आहे का, चाळण आहे ही खाली, म्हणजे तेल जास्त राहत नाही। आणि लाल करायची नाही ती, तेल उकळून द्यायचं चांगलं आणि कडक बारीक वगैरे काय ह्याला करायचं नाही। फास्ट गॅसवर पटपट करायचं चाळणीत टाकून, त्यामुळे चांगले मस्त असे बघा एकदम कुरकुरीत असे पोहे तळले जातात आणि एक नंबर चिवडा होतो। चवीला पण एकदम छान होतं। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आणि तुम्हाला जर एकदम साधा सिंपल जर चिवडा पाहिजे असेल ना तर आपल्या दुसऱ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी ह्याच्या खाली देते। आता आपण हे चिवडा तळला होता तर गॅस मी बारीक केलेला आहे। तर त्याच्यामध्ये आता हे पहिलं आपण खोबरं तळून घ्यायचं। तर 1 वाटी खोबरं आहे, अर्धा किलोसाठी मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि एकदम पातळ काप करून घ्यायचे। बघा असा कलर चेंज झाला का नाही की काढायचं, जास्त असे लाल करायचे नाही आहेत। बघा अशा टाईपमध्ये, नाही तर कडवट लागतात। आता हे मी काढून घेते एका भांड्यामध्ये। आता ह्याच्यामध्ये 1 वाटीभर बघा शेंगदाणे आहेत। शेंगदाणे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, जास्त घातले तरी चालतात आणि कमी घातले तरी चालेल। हे सगळं फास्ट गॅसवर करते बघा। आता ह्या अशा गोष्टी कुठल्याच मीडियम गॅसवर वगैरे करायचे नाहीत आणि जास्त आपल्याला हे लाल वगैरे करायचं नाहीत। बघा हे असे फुटले की नाही की काढून घ्यायचे। आवाज येतो बघा तडतड तडतड, हे बघा असा। आता ते काय होतं मग चिवड्यामध्ये आपल्याला हे ना करपट असे लागतात। बघत राहायचं असं वर घेऊन की भाजल्यात का। बघा एकदम मस्त असे भाजले गेलेले आहेत ते आणि गरम असतात ना, मग हे अजून भाजतात चांगले। बघा आता वर काढले तरी त्याचा आवाज तडतड येतो। ते काढून घेते मी। आता आपल्याला ह्याच्यामध्ये डाळ बघा हे करायचे, भाजून घ्यायचे। 1 वाटी डाळ घेतलेलं आहे आणि ते पण तसंच सेम प्रकारे भाजायचं। डाळ जास्त आपल्याला लाल करायची नाही, कारण ती भाजलेली डाळ आहे आपली। डाळ पण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता। डाळ बघा भाजलेली आहे, बघा अशा पद्धतीत भाजायची, जास्त लाल वगैरे करायचे नाहीये। असा कलर आला की काढून घ्यायचे। आता हे जे तेल आहे ना हे आपलं चिवड्याचं आहे, तर हे तेल आपण सगळं काढून घेऊया, म्हणजे ह्यात आपल्याला फोडणी द्यायची आहे। बघा हे आपलं डाळ, खोबरं आणि शेंगदाणे कसे भाजलेत बघा। जास्त कलर असा चेंज करून द्यायचा नाही, कारण असं एकदम जर लाल भडक झाले ना तर मग ते खायला चिवडा जरा व्यवस्थित लागत नाही। पोहे बघा मी वाडग्यात काढून घेतलेले, तुम्ही मोठ्या टोपात जरी काढले तरी चालते। त्याच कढईमध्ये बघा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, गॅस एकदम बारीक केलेला आहे। तर त्याच्यामध्ये बघा 1 चमचा मोहरी थोडीशी तडतडून द्यायची। मोहरी बघा तडतडली। 1 चमचा जिरे, 3 ते 4 चिमूट बघा हिंग पावडर। गॅस बारीक केलेला आहे। त्याच्यामध्ये कढीपत्ता चांगला क्रिस्पी होसतर थोडासा आपल्याला हे परतून घ्यायचा तेलामध्ये। बघा एकदम कुरकुरीत असं झालेलं आहे आपलं हे। तर गॅस मी बंद करते। आता त्याच्यामध्ये आपलं जे हे केलं होतं ना मसाला तो टाकायचा। तर हे मिरची पावडर 1 चमचा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि मी हा चिवडा मसाल्याची रेसिपी बघा टाकलेली आहे। हे 4 चमचे मी घेतलेले आहेत। आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही टाकायची बाकीची गरज नाही आहे। आता हे थोडंसं मी डाळ हे ह्याच्यामध्ये टाकते, जे आपण भाजलं होतं। हे हलकंसं परतायचं, गॅस मी बंद केलेला आहे कधीच। आणि आता आपण हे चिवड्यावर टाकून घेऊया।
चिवड्यावर टाकून घेतले. आता हे याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे, कारण आपण हे तेलात पोहे तळल्यात का नाही, त्यामुळे फोडणीला कधी पण कमीच तेल वापरायचं, जास्त वापरायचं नाही. आणि गरम गरमच असं थोडंसं लक्ष देऊन करा, नाही तर असं तुम्ही मोठ्या टोपात वगैरे जरी घेतलं तरी चालेल, पण मिक्स करायचं. तर हा चिवडा एक नंबर होतो, तुम्ही करून बघा. मसाला तर लय छान झाला आहे, असं हलवून घ्या चांगलं. बघा अशा पद्धतीने बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. जे आपण चिवडा मसाला टाकलाय ना, त्याच्यावर फक्त आपल्याला काय टाकायचे, थोडीशी हळद टाकायची आणि आपल्याला ह्याच्यावर थोडीशी मिरची पावडर टाकायची, कारण मिरची पावडर आपल्या चवीनुसार. तो चिवडा पण तिखट आहे, मसाला आपला तिखट आहे, तरी पण वरनं आपल्याला थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ आणि हे लाल मिरची पावडर टाकायला लागतेच. तर अशा पद्धतीत चिवडा झाला, एक नंबर चिवडा होतो. तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.